महायुती राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। भाजपला बाजूला ठेवलंय का यामध्ये? राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। ओके राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। साहेब आता आपण चिडलात का एवढं? काय करा नको महायुती राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। भाजपला बाजूला ठेवलंय का यामध्ये? राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। ओके राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढणार आहे। साहेब आता आपण चिडलात का एवढं? काय करा नको